तर गाववाल्यांनो, माझ्या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते. तर आज आम्ही इलो कसालच्या आठवडा बाजारात आणि तो असता गुरुवारचो. चला तर मग तुमका दाखवतंय कसालचो आठवडा बाजार. नमस्कार गाववाल्यांनो, सकाळचे 10:30 वाजलेले आणि देवाची पूजा वगैरे करून आम्ही निघालो कसालच्या आठवडा बाजारात. निंबार भरपूर असल्यामुळे मी आपला गॉगल तोंडाक ओढणी सगळा करून तयारीत राहुलंय. कारण माझी तब्येत बरी नसल्यामुळे उन्हाकडे अजिबात बघवत नव्हता उघड्या डोळ्यांनी. त्यामुळे पूर्ण गॉगल लावूनच मी बाजारात गेले, नाहीतर माका जमलाच नसता. आज माका बऱ्याच दिवसांनी गुरुवारची सुट्टी मिळाली, त्यामुळे बोललो की चल मग आता घरात असंच तर बाजारात पण जाऊन येऊया. म्हणून मगे मी पण तयारी केलं आणि बाजारात जाऊचा ठरवलंय. मगे म्हटला तुमका सगळ्यांका बाजार आमच्या कसालचो आठवड्याचो बाजारसुद्धा दाखवूया. म्हणून मगे मोबाईल हातात घेतलं आणि व्हिडिओ करूक सुरुवात केलं. श्रावण महिन्यात मी आमच्या कसालच्या बाजाराचो एक व्हिडिओ बनवलंय, श्रावणातलो कसालचो बाजार. तर तो व्हिडिओ तुम्ही अजून बघूक नसाल तर तो नक्की जाऊन बघा आणि लाईक आणि कमेंटसुद्धा करा. आता जे कोण माझ्या चॅनलवर नवीन इले असतील आणि ते व्हिडिओ बघत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि असेच तुमका कोकणातले नवीन नवीन व्हिडिओ आपल्या मालवणी भाषेत ऐकाक गावतले. तर आता आम्ही जातो कसालच्या गुरुवारी असणाऱ्या आठवडा बाजारात. अजून आम्ही राणेवाडीतून बाहेर पडाक नाही हो. हे बघा, ही आमची राणेवाडीच असा अजून. तर ह्यो आता येतलो आमचो राणेवाडीचो बोर्ड. ह्यो बघा वरती दिसता तो. आणि हयसर ह्यो तिटो असा. ह्यो रोड कार्लेवाडीक गेलो, आंबरडाक गेलो जाऊ. तर हयसून आता आम्ही बाजाराच्या दिशेने जातो. घोवान गाडयेचा स्पीड जोरात अगदी वाढवूनच दिल्या ना. हा बघा, उडाक होय तसा वाटता. आणि आमका वाटेत भेटले कार्लेवाडीतले उत्तम शेट्ये. ते बाजारासून ह्यो पालो आपल्या ढोरांका खावसाठी घेऊन जाय होते सायकलवर ठेवून, पण त्याच्यातला याक पोता खाली पडला. मगे त्यांच्याने आमका थांबवल्यानी आणि घोवान मगे त्यांका मदत केल्यान. घोवान सायकल धरल्यान आणि त्यांच्यानी पाठीता पोता कॅरियराक लावल्यानी. ह्या बघा, त्यांका मदत केलं आणि आम्ही मगे परत बाजारात जाऊक निघालो. होय होय रजा असा. तर गाववाल्यांनो, ह्या असा आमचा कसालचा हायवे पूल. ह्या बघा, हयसून हायवे असा. ह्यो मुंबई गोवा हायवे असा आणि हयसूनच पुढे कसालचा ह्या पूल लागतला. त्या पुलाखालसून गेल्यानंतर सरळ समोर आपल्याक एसटीचा स्टँड गावता कसालचा. ह्या पूल आणि हयसरसून आता बाजार चालू झालो आमचो. एसटी स्टँडमध्ये जाऊया. एसटी इली खयची तरी हयसर असतं 6 सीटरचं स्टँड असा या. आणि हयसर असा आपला कसालचा बस स्थानक, कसालचा एसटी स्टँड. घोवाक सांगलंय जरा एसटी स्टँडात गाडी घाल, थंयसून स्टँड पण दाखवूया आपण सगळ्यांका. हाय बाबा, हे आता आम्ही कसालच्या एसटी स्टँडमधनं बाहेर पडतलो आणि ह्या हयसर असा आमच्या कसालचा रिक्षा स्टँड. आणि गाववाल्यांनो, हयसून चालू झालो आमच्या कसालचो बाजार. हो बघा, तुमका एरवीचा मासे मार्केट दाखवतंय. नेहमी ह्या बाजू हयसर मासे घेऊन बसतात मासेवाल्या. आज गुरुवार असल्यामुळे ती पुढे बसतात, ती तुमका दाखवतंय. बाजारात अजून तशी गर्दी होक नाही, निघते 10:30 वाजतात. आणि सध्या भात कापणीचो जोर असल्यामुळे बाजारात तशी कमीच माणसं दिसतात. आमच्या कसालात सगळ्या प्रकारची दुकानं तर असतच, पण दर आठवडा बाजारात सुद्धा खूप काय काय येतं आमच्या बाजारात. ह्या बघा, आता तुमका दिसतली हे असे दोरिये बिरिये कोयते, कपड्यांचा दुकान असा.
ह्या बाजूक पण कपड्यांचा दुकान, इकडे ज्वेलरी काय काय असा. हे बघा इकडे खेळणी वगैरे. ही आजी बघा. हे बघा हे तवे वगैरे दिसतं लोखंडी, ते तुमका दाखवून नेता येता. हे बघा, हे बघा कोयते बिते इलेत. चप्पलचं दुकान इला याक. हे बघा ही काकी बसली आहे सर भाजी घेऊन, मिरची आला कोथिंबीर. कांदे बटाटेवाले बसले आहेत. आता समोर दिसतं आता गावड्यांचा हॉटेल दिसता. हे पानवाले असत. ही कोथिंबीर, केळी, हे गावठीवाली गावठी भाजी. ही बघा लाल भाजी पण दिसता. हे गावठी भेंडे असत. हा कोवळे असत म्हणून सांगता काकी परत परत. व्हिडिओ व्हिडिओ नारळ इले आहेत. तर भात कापणी इल्यामुळे अजून तितकीशी बाजारात गर्दी दिसत नाही. तर अजून खूप काय काय असतात तुमका दाखवतंय. व्हिडिओ बघित राहा, स्किप करू नको. हे बघा ही सुकटा लिहिली आहे. हैसर गावला माका जाम ट्राफिक. बरोच वेळ हैसर एसटी अडकान रावलेली. ते बघा त्यामुळे खूपच ट्रॅफिक झाला. मी दुसऱ्या बाजून इलं तर दुसऱ्या बाजून सुद्धा माका ट्रॅफिकच गावला. तर हैसर झाला ट्रॅफिक जाम. हे बघा हे असत भोपळे. आता गेलो ह्या हैसर असा आमच्या कसालचा बाजारातला रिक्षा स्टँड. कसालात 2 रिक्षा स्टँड असत, एक बाजारात आणि एक एसटी स्टँड कडे असा.
हैसून सुरू झाला सगळ्यांच्या आवडीचा ठिकाण, ता म्हणजे कसालचा दर गुरुवारी असणारा मासे मार्केट. ह्या मासे मार्केट रोज वेगळ्या ठिकाणी असतात, आम्ही तुमका दाखवलंय पहिला सुरुवातीक व्हिडिओमध्ये. त्यानंतर आता ह्या दर गुरुवारी खूप मोठा मासे मार्केट असतं आमच्या कसालचा. हे बघा, आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे मासेसुद्धा येतात आणि मासेवाले पण भरपूर येतात. हे बघा, असे मोठे मोठे मासे असतात, सरंगे, मोरी, सुरमई, बांगडे. कोकणातल्या माणसांचो माशाशिवाय घास उतरायचो नाही. तुमचा पण असा काय असा? माझा तर बाई असा. सुकाट तरी होया, नाहीतर काय घशाखाली घास उतारना नाही. आता हैसर थोडीफार गर्दी दिसाक लागली ह्या बाजारात. 100 दिला का कधी देऊ काय ना 300 आणि 50 आणि 300. तर आम्ही हैसर घेतलं उद्या भाजून खाऊसाठी बांगडे. तर हैसर संपता कसालचा मासे मार्केट. तर असो यो आमच्या कसालचो आठवड्याचो बाजार. बघलास ना, सगळा शूटिंग करून झाला आणि निम्रात माका कलकलाक झाला जाम. घोवाक सांगलंय माका उसाचं सरबत पिवचो असा. मगे घोवान गाडी डायरेक्ट उसाच्या सरबताकडे नेल्यान. तर आम्ही आता इलो एस टी स्टँडकडे असणाऱ्या उसाच्या सरबताच्या दुकानाकडे. हे बघा, नवनाथ रसवंती गृह. गलासभर मस्तपैकी उसाचो रस ढोसलय आणि मगे आम्ही बाजाराची शूटिंग करून घरात चालू पडलं. फायनली आम्ही निम्रात तापान घराकडे पोचलो. तर आता तुमका दाखवतंय आमच्या मांजरांची गंमत. गाडयेचो आवाज इल्याबरोबर दोनव मांजरा धावान इली. त्यांका बरोबर समजला की आम्ही मासे आणलो. बघा कशी वास काढतात.
तर ह्या असा बारीक सारीक काय काय आम्ही बाजारासून घेऊन इलो जा नाय होता. मक्याची बोंडा पण आणलो. तर लय दमाक झाला. निमरात खूप कलकलाक झाला माका तर घोवाक पण झाला कलकलाक. तर मग चला मग बाय बाय. भेटा या पुढच्या व्हिडिओत. आणि व्हिडिओ आवडलो असात तर माझ्या चॅनलाक सबस्क्राईब करा, व्हिडिओक लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. बाय बाय. धन्यवाद.